हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आज आपण बनवतोय कोळंबी। त्याआधी कोळंबीला स्वच्छ कसे करायचे ते आपण बघतोय। हे आहे कोळंबीचं तोंड। ते अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याचं जे वरचं कवर असतं ते पण आपल्याला काढायचं आहे। खूप सहजासहजी ते हाताने निघून जातं। तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याचं वरचं कवर काढायचं आहे। त्यानंतर शेवटला त्याची शेपूट असते, ती पण आपल्याला हातानेच अशी ओढून ती काढून घ्यायची आहे। त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये एक काळा धागा असतो, तो आपल्याला चाकूच्या सहाय्याने काढायचा आहे। थोडासा कट द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला काढून घ्यायचं आहे। हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर यामुळे आपलं पोट बिघडण्याची खूप शक्यता असते। त्यामुळे याला जरूर काढून घ्या। हे असं ओढल्यानंतर तो सहज निघून येतो। तर तुम्ही बघू शकता, असा लांब असा धागा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे। असेच मी सगळे कोळंबी आता स्वच्छ करते। सगळे कोळंबी साफ झाल्यावर त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता इथं कोळंबी स्वच्छ झाली आहे। आता त्यात आपण मसाला टाकतोय। लाल तिखट टाकते मी 1 चम्मच, हळद पावडर अर्धा चम्मच, काश्मीरी लाल मिर्च 1 चम्मच, आमचूर पावडर 1 चम्मच। त्यानंतर इथं मी घेतलं आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, ती टाकते मी 1 चम्मच। त्यानंतर इथं मी टाकते अर्धा चम्मच मीठ। त्यानंतर आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे कोळंबीला मसाला लावून घ्यायचा आहे। त्यानंतर मी इथं पॅन ठेवला आहे। मी 2 चम्मच तेल टाकले आणि यात कोळंबी मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे। पाहिजे तर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही यात तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून याला डीप फ्राय पण करू शकता, पण मी आज अशीच करते। ही पण खूप खायला चविष्ट लागते। तर तुम्ही बघू शकता इथं आपली कोळंबी रेडी झाली आहे। तुम्हाला जर आज माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल बटनला जरूर क्लिक करा नोटिफिकेशनसाठी। तर मग चला भेटूया परत एक नवीन रेसिपी बरोबर। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा।